बनवणार आहे। अगदी गाडीवर भेटतात तसे दालवडे, त्याला गाडीवर दालवडे असं होतात चण्याच्या भजीला, तेच दालवडे आज आपण घरी बनवणार आहे। चला तर मग दालवड्याची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्यावर बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। एक मोठी वाटी चण्याची डाळ मी 4 ते 5 तास भिजत घातलेली, छान भिजली ती 4 ते 5 तासात आणि धुवून घेतले स्वच्छ। आता हिला आपण मिक्सर मध्ये दरदरीत असं वाटून घ्यायचंय, एकदम पण बारीक पेस्ट नाही करायची। 2 पार्ट मध्ये मी वाटून घेणार आहे। त्याच्यामध्ये ह्या 2 मिरच्या टाकते हिरव्या, एक जास्त तिखटाची आणि एक कमी तिखटाची आहे। हे अर्धा इंच आलं घेतलंय कापून बारीक, आणि लसणीच्या पाकळ्या घेतल्या 4 त्या टाकते। हे सर्व मिक्सरला वाटून घेते मी दरदरीत, सर्व पाणी काढून सुकच मी दरदरीत असं वाटून घेतलंय। थोडी थोडी अर्धी अर्धी आपली चण्याची डाळ राहिली आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, दरदरीतच वाटायचंय। हे काढून घेते मी। हा दुसरा एकदा लावून घ्यायचा आहे, की बाकीची उरलेली पण घेतली आहे मी, ती पण आता न पाणी घालताच वाटून घेणार आहे। असं जाडसर दरदरीत डाळीचा आपल्या रवा टेक्स्चर आले, असं रवाच वाटायचा आहे। त्याच्यात मीठ घालते मी चवीनुसार, छोटा अर्धा चमचा घातलाय मीठ। हळद घालते छोटा चमचा। लाल तिखट आता तुम्हाला टाकायचं असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं, मी थोडंसं अर्धा चमचा टाकते, पण हिरव्या मिरच्या आपण टाकल्यात म्हणून कमी टाकायचं आहे। हे थोडासा गरम मसाला टाकते, धण्याची पावडर आहे थोडीशी टाकते, आणि हा एक कांदा कापून घेतलाय मी, मोठ्या साईजचा आहे तो टाकते। अर्धा छोटा चमचा ओवा टाकते मी। ओवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल, पण चण्याची डाळ आहे काय कायच्या पोटाला बाधते म्हणून ओवा टाकायचा आहे। ओव्याची चव पण छान लागते भजीमध्ये। हे सर्व मिक्स करून घेऊया। ही थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आहे मिक्स दोन्ही, ते बारीक कापले ते घातलंय मी। पुदिना नसेल नुसती कोथिंबीर घातलं तरी चालेल, पण पुदिनाचा एक छान सुगंध येतो। पुदिना आपल्या पोटाला थंडावा पण देतं, म्हणून रोजच्या जेवणात आपल्या शक्य होईल तसा पुदिना थोडा थोडा तरी वापरला गेला पाहिजे। सर्व छान मिक्स करून घेतलंय मी। आता हे आपण तळून घेऊया दालवडे। तळायला तेल ठेवलंय मी गॅसवर, तेल पण आपलं तापलंय। आता एक एक भजी आपण टाकून घेऊया। असा हात थोडासा ओला केलाय मी, म्हणजे हाताला चिटकत नाही म्हणून थोडासा हात ओला करायचा आहे। असे छोटे छोटे भजी टाकून घ्यायचे। मला हाताने कम्फर्टेबल वाटतं म्हणून मी हाताने टाकते, तुम्हाला जर हाताने नसेल जमत चमच्याने पण टाकू शकता। एका साईडने छान झाले असं वाटलं की पलटी करायची आहे, लगेच चमचा घालायचा नाही आहे त्यात। त्याला पलटी करून घेऊया। असे फास्ट गॅसवरच आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडनी। दोन्ही साईडनी छान झालेत आपले भजी, काढून घेऊया। परत थोडासा हात ओला करून आपल्याला भजी टाकायचे आहेत, पण हात ओला केल्यावर पाण्याचा थेंब पडताना पाण्याचा थेंब हातातून पडायला नाही पाहिजे आपल्या, नाहीतर तेलात पडला तर तेल उडेल हातावर आपल्या, त्याची काळजी घेऊनच हात ओला करायचा आपल्याला। असे 7-8 भजी घालून घेतलेत मी। पलटी करून घेऊया याला आपण। एक साईडने आपले छान झालेत भजी। छान असे दोन्ही साईडने आपले झालेत भजी। आता काढून घेऊया यांना पण। अशी आपली गरमागरम भजीची रेसिपी रेडी आहे, एकदम क्रिस्पी आणि
आतून सॉफ्ट असे झालेत आपले भजी कुरकुरीत. नक्की करून बघा तुम्ही आणि कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की कळवा. हिरव्या चटणीने आणि लाल सुक्या चटणीने मी लाल लसणीच्या चटणीबरोबर सर्व केली आहे आणि हिरवी चटणी आहे आणि हिरव्या मिरच्या पण भाजल्या आहेत मी. हिरव्या मिरच्या भाजताना कधी पण त्याला मध्ये चीर पाडून तेलात सोडायच्या आहेत, डायरेक्ट सोडायच्या नाही आहेत, नाहीतर त्या तडतड अंगावर उडतात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. सुक्या चटणीची रेसिपी पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा माझ्या चॅनलवर आहे, ती बघू शकता तुम्ही.